नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। राणेंच्या समोर राणे जिंकत असतील तर नो प्रॉब्लेम, मंत्री नितेश राणेंनी करून दिली कणकवली नगरपंचायत निवडणुकीची आठवण। भीषण गॅस टंचाई, कुडाळमधील नामांकित हॉटेल्स बंद आणि फणसाच्या झाडाला केळी। आता पाहूया सविस्तर बातम्या। निवडणुकीच्या वेळी आई बाबा टेन्शन मध्ये होते, पण त्यांना शब्द दिलेला एका मताने का होईना निवडून येईल ही आठवण सांगितली आहे आमदार निलेश राणेंनी। पाहूयात ते काय म्हणाले। होती की या जीवनामध्ये पराभव झाल्यानंतर थांबणार नाही। मला कुठेतरी असं वाटायचं की हे तुझं आयुष्य नाहीये, तू हारला म्हणजे तुझं आयुष्य संपलेलं नाहीये। कुठेतरी मला असं वाटत होतं की नाही, कुठेतरी तू जिंकणार, माझ्या मनामध्ये होतच आहे। मी मागच्या माझ्या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये पण सांगितलं मालवणमध्ये की साहेब तुम्ही काय काळजी करू नका, माझे साहेब माझी आई टेन्शन मध्ये होती। सगळ्यांना माहिती होतं नितेश 1000 लाख मतांनी निवडून येणार, निलेशचं काय, निलेश येणार की नाही। पण मी राणे साहेबांना सांगितलं होतं साहेब तुम्ही टेन्शन घेऊ नका, एक मताने का होईना निलेश राणे निवडून येणार म्हणजे येणार। की माझं अंत जे आहे ते कुठल्या तरी निवडणुकीच्या पराभवानंतर होणार नाही। कुठेतरी काहीतरी वेगळं दिलंय माझ्यासाठी हे मला माहित होतं। आणि सन्माननीय शिंदे साहेबांनी मला तिकीट दिली। त्यांना माहित होतं समोरचा माझा जो प्रतिस्पर्धी होता तो यायला तयार होता, पण त्यांनी सांगितलं नाही, मी निलेश राणेला शब्द दिलाय, मी तुला नाही तिकीट देऊ शकत, मी निलेश राणेलाच तिकीट देणार। ही एवढी चांगली लोक माझ्या जीवनामध्ये आली। सामंत साहेबांसारखा व्यक्ती माझ्या जीवनामध्ये आला। आज कसलाही हेतू नाही, फक्त काम करायची इच्छा आहे। मला काम करू द्या। राणे साहेब मी तुम्हाला सांगतो तुमची लोकच अशी आहे, तुम्ही ज्या लोकांना मोठं केलं, ज्या लोकांना तुमच्या सहवासात ठेवलं त्यांना दुसरं काही नको आहे। मला काम करायची इच्छा आहे, मला फक्त काम करू द्या, एवढंच फक्त दत्ता सामंत हवं आहे। दुसरं त्यांनी माझ्याकडे काहीच मागितलेलं नाही, काहीच काही मागितलेलं नाही। नाहीतर साहेब एवढा मोठा कार्यक्रम एका आमदारासाठी एक माणूस का ठेवलो, आज आपण येणार की नाही हे पण आपल्याला खात्री नव्हती। आज आपल्याला एवढा उशीर झाला। मी तुम्हाला सांगतो, मी अनेक वेळेला नितेशला पण सांगतो की गर्दीला किती उशीर झाला, पण ती गर्दी तशी दिसली म्हणजे तो कार्यक्रम दत्ता सामंतांनी आयोजित केलेला आहे एवढं धरून चालू। दत्ता सामंतांनी केलेला कार्यक्रम हा कधी फेल होत नाही। म्हणून किती जरी माझ्या आईला धाकधूक होती, अरे इतके तास झाले आपल्याला पोहोचला पाहिजे, माझ्या मनामध्ये खात्री होती सामंत साहेबांनी हा कार्यक्रम आयोजित केलाय, एकही खुर्चीची धडपड होणार नाही, आहे तसाच कार्यक्रम राहणार आणि तसंच आज चित्र इकडे। मी मनापासून सामंत साहेब आपले आभार व्यक्त करतो। स्टोरी किती बनवा, नितेश निलेशचं नातं समजायला अनेक जन्म घ्यावे लागतील, असा सल्ला आमदार निलेश राणेंनी वाढदिनी सोहळ्यात बोलताना दिलाय। पाहूया। अनेक लोक वेगवेगळ्या स्टोऱ्या बनवू शकतात, पण निलेश राणे आणि नितेश राणेचं नातं हे खरं कसं आहे हे समजण्यासाठी अनेक जन्म घ्यावे लागतील, तरी ते समजणार नाही। असा एक लहान भाऊ मला लाभला, देवाची कृपा आहे। आणि काम करण्यासाठी पण जी काय मेहनत मला आपल्याला सगळ्यांना वाटतं मी घेतो तेवढी घ्यावी लागत नाही। नितेश राणेच पालकमंत्री असल्यावर निलेश राणेला किती मेहनत घ्यावी लागणार, तशी मेहनत घ्यावी लागत नाही। आपली कामं नितेश सांगूनच ठेवतात की निलेश राणेचं आहे ते काम झालं पाहिजे। जिल्ह्याला जो काय फायदा आपल्याला झाला पाहिजे। मी अनेक वेळेला सांगतो, कार्यकर्त्यांना सांगतो, आपसात भांडत राहू नका, आपसामध्ये क्लेश घालत राहू नका। कारण का काय झालं, लोकांनी एवढा मोठा मॅन्डेट आपल्याला दिलाय। आज तिन्ही राणे सभागृहामध्ये आहेत, आज तिन्ही राणे सत्तेमध्ये आहेत, तर आपण त्याचा फायदा करून घ्या, त्याच्यामध्ये जिल्ह्याचा फायदा झाला पाहिजे। निलेश राणेचा वैयक्तिक किती होतो त्यापेक्षा या मतदारसंघाचा फायदा करून घ्या। मागच्या 10 वर्षामध्ये या मतदारसंघाला तसं काहीच मिळालं नाही आणि म्हणून सामंत साहेब मला भांडावं लागतं। अनेक वेळेला लोकांना असं वाटतं की या सरकारच्या विरोधात बोलतो, तर अजिबात नाही, मी सरकारच्या विरोधात बोलत नाही। माझा चेहराच देवाने असा दिलाय, मी काय करू, माझी अडचण झाली आणि मला
सरकारला फक्त सांगायचं असतं की साहेब की बघा आज माझ्या मतदारसंघावर लक्ष द्या, माझ्या जिल्ह्यावर लक्ष द्या, कारण का 10 वर्षामध्ये मागच्या आम्हाला काही मिळालं नाही. तर आपल्याकडेच मी मागणार, मी दुसरीकडे कुठे मागणार आहे? एक मी माझ्या भावाकडे मागू शकतो, एक माझ्या साहेबांकडे मागू शकतो आणि एक सरकारकडे मागू शकतो. दुसरीकडे तिसरीकडे कुठे मागणार आहे? आणि बोलण्याची पद्धतच अशी आता तर मी काय करू? मी घरात पण बोलताना कधी कधी असं बोलतो, माझी आई कधी कधी विचारते भूक लागली आहे का? आता मी तिला पण काय सांगू? तर अजिबात नाही. मी सभागृहात पण बोलतो, भूक लागलेली नसते, भरलेल्या पोटाने मी भाषण करत असतो. पण बोलायची पद्धतच अशी आहे, तर मी काय करणार? मी मागायचा प्रयत्न करतो की बघा माझ्या जिल्ह्याकडे, माझ्या मतदारसंघाकडे लक्ष द्या. अनेक वर्षाचा बॅकलॉग आहे, अनेक वर्ष आम्हाला काही मिळालेलं नाही, कोणी काय मागितलेलं नाही. आणि मागितलेलं नाही म्हणून त्या मंत्र्यांनी ठरवलंय ह्या मतदारसंघाला काही द्यायचं नाही. साहेबांच्या नंतर ह्या मतदारसंघामध्ये जोपर्यंत साहेब होते 2014 पर्यंत या मतदारसंघाला तसं काही मिळालं नाही, म्हणून मागायचा मी तसा प्रयत्न करतो. त्याच्या पलीकडे माझा काय हेतू नाही. मी सामंत साहेबांना सांगितलंय, साहेब माझ्यासारखा माणूस एक दिवस सामान उचलेल आणि घेऊन जाईल, परत कधी नाही. तुम्ही म्हणत असाल ना निलेश राणे नको, नाही येणार. पण जोपर्यंत निलेश राणे आहे तो काय करून दाखवू शकतो हा दाखवण्याचा प्रयत्न पुढचे 4 वर्ष मला करायचे. आतापर्यंतचे पराभव, त्यानंतर मिळालेला विजय आणि मंत्री नितेश राणे यांच्याशी असलेलं नातं याबद्दल बोलताना आमदार निलेश राणे काहीसे भावुक झालेले पाहायला मिळाले. तसेच आमच्या कुटुंबासाठी नारायण राणे साहेबांचा वाढदिवस हा एका सणासारखा असतो. माझा वाढदिवस इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा होईल असं कधी वाटलं नव्हतं, असं म्हणत सहकाऱ्यांचे त्यांनी आभारही मानले. मी अनेक वेळेला राणे साहेबांना आणि नितेश राणेला सांगतो की निवडून आल्यानंतर मला तसं काहीच करावं लागत नाही. मला सामंत साहेबांनी फक्त मंत्रालयामध्ये आणि विधान भवनामध्ये भाषण करायला सोडलेलं आहे. बाकी मला तसं काहीच मतदारसंघात करावं लागत नाही. हे सगळे मोठमोठे वाढदिवस साजरा करण्याचं इतक्या वर्षामध्ये जे मी बघत आलो ते फक्त राणे साहेबांचेच वाढदिवस आम्ही इतके मोठे साजरे करत आलो. कधी असं मनाला स्पर्शही झाला नाही की आपले वाढदिवस पण एवढे मोठे व्हावे. त्याच्या मागची कारणही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अनेक वर्ष 10 वर्ष जो काय प्रवास मागचा झाला, तर असं काही साजरा करणारे दिवस असावेत किंवा मी साजरा काहीतरी कुठला क्षण करावा किंवा वाढदिवस करावा असेही काही दिवस नव्हते. फक्त राणे साहेबांचे वाढदिवस हे मोठे करायचे. त्यांच्या वाढदिवसाला एक सण जसा आपण साजरा करतो तसं तो सण आपण साजरा करावा. 10 एप्रिल हा आमच्यासाठी सण असतो आणि तेवढंच डोक्यात ठेवून आम्ही राजकारणात वावरत होतो. पण सामंत साहेब, आपण आणि माझ्या सगळ्या सहकार्याने, म्हणजे आमचे आता एकेकाचं नाव घेतलं आणि कोणाचं नाव घेतलं नाही तर ते माझी अडचण करतील, म्हणून मी कोणाचं नाव घेत नाही. पण आपल्या सगळ्यांना मी मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो की आपण इतक्या मोठ्या संख्येने इथे सगळ्यांनी आलात. मला आशीर्वाद देण्यासाठी, माझ्या कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. मागच्या 1.25 वर्षामध्ये जे काय मतदारसंघासाठी करता येईल ते करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. मला माहित नाही की हे सगळं करत असताना आपल्याला जो निकाल अपेक्षित आहे, निवडणुकीचा निकाल म्हणत नाही मी, कामाचा निकाल जो अपेक्षित आहे तो कसा लागेल. पण राणे साहेबांनी नेहमी एक गोष्ट शिकवली आहे, माझ्या आईने एक नेहमी गोष्ट शिकवली आहे की आपली नियत जर चांगली ठेवली तर निकाल हा 100% चांगला लागतो. म्हणून आपलं मन साफ ठेवायचं आणि साफ मनाने जे काय काम करशील त्याचा निकाल 100% सकारात्मक लागतो, चांगला लागतो. म्हणून चांगलं काम करायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांची साथ आहे. माझा भाऊ आज पालकमंत्री आहे. खूप मोठा सपोर्ट निलेश राणेला या जीवनामध्ये कोणाचा असेल तर तो माझ्या भावाचा आहे. इराण, अमेरिका आणि इस्रायल
यांच्यातील युद्धामुळे जागतिक बाजारपेठ ढवळून निघाली असताना त्याचे गंभीर पडसाद उमटू लागले. व्यावसायिक ग्राहकांचं कंबरड यात मोडलंय. गॅस अभावी अनेक व्यावसायिकांनी आता पुन्हा चुलीचा आणि इंडक्शनचा आधार घ्यावा लागतोय, तर काहींनी गॅस नाही म्हणून दुकानं बंद ठेवल्याचं पाहायला मिळत आहे. व्यावसायिक सिलेंडर मिळत नसल्यानं हॉटेल व्यावसायिकांवर कोरोनासारखी परिस्थिती पुन्हा आली आहे. काही व्यावसायिकांनी चुलीचा तर इलेक्ट्रिक शेगडीचा आधार घेतलाय. मात्र सर्वांना ते शक्य नसल्यानं काहींनी हॉटेल बाहेर गॅस सिलेंडर अभावी दुकानं बंद राहतील असा बोर्डच लावलाय. त्यामुळे हॉटेल व्यावसायिकांचं मोठं नुकसान होत असून बाजारपेठेत येणाऱ्या ग्राहकांचेही चांगलेच हाल होत आहे. जिभेचे चोचले पुरवणं मुश्किल होऊन बसलंय, तर गटारातून निघणारा गॅस देखील कामाचा नाहीये. असा गंभीर समस्येमुळे भीषण आर्थिक संकट निर्माण झालंय. त्यामुळे आता याची शेगडी लाकडावरची धंदा बंद पोट कशावर भरणार. आता वरचं पोट आहे, घरात 7-8 माणसं आहेत, काहीच करू शकत नाही. कमर्शियल गॅस भेटत नाही आहे. वडील आहेत आजारी, त्याला कसं फॅक्टरीचं बंद करावं. सावंतवाडीतील वेर्ले गावात एक प्रकार घडलाय. येथील एका फणसाच्या झाडाला चक्क केळीचा घड आल्याची घटना घडल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे निसर्गाचाच हा चमत्कार पाहण्यासाठी परिसरात मोठी गर्दी होते. वेर्ले फौजदारवाडी येथील रहिवासी विश्राम पुंडलिक लिंगवत यांच्या घराशेजारी फणसाचं एक मोठं झाड आहे. सध्या फणसाचा हंगाम असल्यानं या झाडाला ठिकठिकाणी फणस लागल्या. मात्र जमिनीपासून साधारण 10 ते 15 फूट उंचीवर असलेल्या एका फणसाच्या देठातून अचानक केळीचा घड बाहेर आल्यासारखं दिसून येत आहे. फणसाच्या झाडावर केळीचा फणा पाहून सर्वजण अवाक झाले. मात्र हा फणसातील गऱ्यांचा भाग असल्याचंही काहींचं म्हणणं आहे. त्यामुळे फणसाच्या झाडाला केळीचा फणा हे वृत्त कुतूहलाचा विषय ठरतोय. आमदार निलेश राणे जे काम हातात घेतील त्यात त्यांना यश मिळो. सभागृहातील आज त्यांची भाषण ऐकतो ते पाहून समाधानी आहे, अशा शब्दात खासदार नारायण राणेंनी आमदार निलेश राणेंचं कौतुक केलंय. पाहूया. माझ्या घरी विचारा की माझ्या मित्राला विचारा. तुम्हाला आश्चर्य वाटेल, सिंधुदुर्गात आल्यानंतर मला इथं मी आजारीमध्ये पडलो आणि 1 महिना आजारी असताना निलेशचा जन्मदिवस आला. मला कार्यकर्त्यांना विचार, दादा येणार काय तुम्ही कुडाळात? मी म्हणलं येणार. हो तुम्ही आले? नाही येणार. आता मी इथं उतरलो. निलेशनी मला वाटतं निलेशला त्याच्या पुत्राचा फोन, अभिराजचा फोन आला. त्यांनी तो मला दिला. काय विचारावं त्यांनी? आजोबा पोचलात? सुखरूप पोचलात? हो. मग मी त्याला एक परवानगी घेतली. हे दोघं माझी परवानगी घेतात, मी नातवांची परवानगी घेतो. मी अभिराज 2 दिवस राहायचा इथे, काय करू? नाही राहा, काळजी करू. आमचं कुटुंब, आमचा संसार अशार्थी गुण गोविंद आनंदाने आम्ही दुसऱ्याला आनंद देतो, घरातही देतो, बाहेरच्याने द्यावा, हे आमचे प्रयत्न. बांधवांनो, आम्हाला काय पाहिजे या जिल्ह्यातून? काही पत्रकार वेगवेगळे प्रश्न विचारतात. आम्ही या जिल्ह्यातून घ्यायला आलो नाही, या जिल्ह्याला द्यायला आलो. आम्ही व्यावसायिक आहोत. मी अगदी लहानपणापासून मुंबईत व्यवसाय केले आणि हे दोघेही माझ्याबरोबर सहकारी झाले. माझी पत्नी बरोबर, ही कॉलेज, हॉटेल, ही सगळी पत्नी पाहते, आम्ही नाही पाहते काही. निलेश वेगळं पाहतो, पुण्याला पाहतो, नितेश अजून वेगळं. आम्ही व्यावसायिक आहोत, कारण आम्हाला दुसऱ्याच्या खिशात हात घालून राजकारण करायला आवडत नाही. आम्हाला
सर्व लोकांना, या जिल्ह्यातील लोकांना सुखी, समाधानी, आनंदी आणि तरुणांना चांगलं शिक्षण मिळेल, उद्या चांगली नोकरी व्यवसाय करतील आणि त्या दृष्टीने या जिल्ह्यात सर्व प्रकारचं शिक्षण उपलब्ध केलं. माझ्या मुलांना आणि कोणाला घरात मी सगळ्यांची जे काही आम्हाला लागतं आम्ही व्यवस्था केली, काही गरज नाही. एक कोणी सांगा एवढ्या 35-36 वर्षात कोणाची उसनी, कोणाकडून पैसे, कोणत्या कामाला कोण एक आणि उठून सांगावं मी तुम्हाला पैसे दिले, मी एक आणि कोणीतरी सांग त्या दिवशी राजकारणात राहणार. आणि म्हणून आज मुद्दाम तुम्हाला भेटायला आलो. माझ्या दोन्ही मुलांना आशीर्वाद द्या. जसं आज तुम्ही पाहताय निलेश नितेश दोघे, निलेशची भाषणं ऐकली असती, ऐकली. बरेच जण मालवण कणकवलीचे लोकांना वाईट वाटलं असेल, अरे याच मुलाला आपण 2 निवडणुकीत मत दिली नाही, पराभव केला, किती नुकसान केलं आपलं. बांधवणं असे लोकप्रतिनिधी मिळणं कठीण आहे. एवढा अभ्यास, एवढी मेहनत करून या वयात जनतेसाठी आयुष्य घालवीन म्हणणारे लोकप्रतिनिधी नाहीये. बघा सध्या भ्रष्टाचार किती माजलाय, किती माजलाय. पण माझ्या मी दोन्ही मुलांना सांगितलं आपल्याला कोणाचा पैसा नको, लोकांचे आशीर्वाद हवेत आणि त्यासाठी तुम्ही काम करा, दिवस रात्र करा. आणि म्हणून दोघही दिवस रात्र, निलेश असो नितेश असो. आता नितेश यानंतर मुंबईला जाणार, आम्ही राहणार. त्याला उद्या मीटिंग आहे मुंबईला. उद्या मुंबईत मंत्रिमंडळचं कामकाज आपलं विधानसभा चालू असताना त्याने उपस्थित राहायचं आहे आणि मग जायचं आहे. तो आता इथून जाणार. ते आम्ही म्हणत नाही तुमच्यासाठी करतो, पण हे आमचा प्रयत्न आहे. सिंधुदुर्ग, महाराष्ट्र आणि आमचा देश समृद्ध होण्यासाठी आम्हाला जे काही करता येईल ते आम्ही करणार, त्याचे कमी पडणार नाही. देश माझा आहे. या देशाची जनता सुखी समाधानी आनंद राहावी. आमचा देश एक प्रगतिशील देश जगामध्ये राहावं यासाठी आम्ही काम करतो. तो व्हावा, इथली जनता सुखी व्हावी आणि ती करण्याचा प्रयत्न करता येण्यासाठी आम्ही सर्व काम करतो. आज इथे जमलेले सर्व आज वाजले बघा 10 वाजून गेले तरी तुम्ही कसे बसलेला आहात. मला आता तुम्हाला इथे थांबवत नाही, ते आपण असे बसलेले पावत नाही म्हणून मला थांबवं असं वाटतं. परत दिवसाही तुमच्याशी बोलेन. तुमच्याशी बोललो तर मी समाधानी होतो, मला समाधान मिळतं, आनंद मिळतो. आणि एक सांगू की माझा आजारपण जर असेल तर तुम्हाला पाहून तेही दूर होतं आणि हे समाधान घेण्यासाठी मी आज इथे आलो. निलेश नितेश दोघंही तुमची सेवा करतायत, अतिशय चांगल्या प्रकारे करतायत. या देशामध्ये, या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये सर्व जनता जी आहे ती सुखी समाधानी आनंद व्हावी म्हणून दोघे काम करतात. तुमच्याकडे मी काही मागत नाही. तुमच्या स्वाधीन केलेल्या दोन्ही मुलांना तुम्ही आशीर्वाद द्यावे एवढंच या प्रसंगी बोलतो आणि मी आपल्या सर्वांची रजा घेतो. कोकणात शेतीसाठी पूरक वातावरण आहे. येथील शेतकरी शेतीत वेगवेगळे प्रयोग करतोय. आता येथील शेतकऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांशी स्पर्धा करावी असं आवाहन सभापती सिद्धेश रावराणे यांनी केलंय. वैभववाडी तालुका कृषी विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कृषी महोत्सवात ते बोलत होते. पाहुयात काय म्हणाले रावराणे. आता पहिला मुद्दा आपण शेतीपासून ताटापर्यंत येणाऱ्या अन्नाचा म्हणजे अन्नाची सुरक्षा कशी केली पाहिजे ते त्या दृष्टीने आपल्याला कशी पावले टाकता येतील यासाठी आपण सर्वच अधिकारी वर्ग, शेतकरी आणि आम्ही लोकप्रतिनिधी यासाठी आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे.
फक्त आलो आज आणि उद्या आपण गेलो आणि ते विसरून गेलो ह्या गोष्टी चांगल्या आहेत. आज हा वैभव तालुका पाण्याखाली येतोय आणि खूप एक राणेसाहेबांचं स्वप्न होतं की आज कोकणामध्येही शेतकरी जगला पाहिजे. कोकणाचाही शेतकरी आपला पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्याबरोबर ती म्हणजे फाईट केला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण जे काही उपाययोजना राबवते ते राबवल्या पाहिजे. आज आमच्या प्रमोदजी रावरे साहेबांनी खंत व्यक्त केली की आपल्या डॅमचं पाणी आपला प्रकल्प असू दे, कोकणी प्रकल्प असू दे, हे पाणी आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. पण ज्या शेतकऱ्यांपर्यंत आता पोहोचायला चालू झालं त्यामध्ये आमचं अचिनेसारखं गाव आहे, सोनाळीसारखी गाव आहे, ज्या आमच्या अचिनेसारख्या गावाचं खूप मला कौतुक आहे आणि मला खूप आदर वाटतो आणि अभिमान वाटतो या गावाचा. कारण माझ्या गावामध्ये 3 शेतकरी असे आहेत की ते जादाचं म्हणजे ऊस उत्पादन करतात. त्याच्यामध्ये आमचे उत्तमजी सुतार आहेत, मोहन रावरांनी आहेत, आमचे सुशील रावरांनी आहेत. काही शेतकरी माझ्या आता कलिंगड लागवडीकडे आहेत आणि ते आपण पाणी करतच असतो. विठ्ठल कराडसारखी नवीन युवक वर्ग आहे, बबन कराडसारखा युवक वर्ग आहे जो गोव्यासारख्या मार्केटमध्ये आपलं नेऊन कलिंगड म्हणजे कलिंगडाची शेती विक्री करतो. आणि खूप असं बरं वाटतं की आपल्या गावातला शेतकरी बाहेर जातो आणि तो बाहेरच्या शेतकऱ्यांबरोबर की आपलं फळ आहे ते त्यांच्यावर स्पर्धा करतो. आज सर एक गोष्ट मला सांगायची की आमचा शेतकरी बाहेर पश्चिम महाराष्ट्राच्या ठिकाणी जाऊन कृषीचे म्हणजे धडे घेतो. कृषी कशी म्हणजे शेती कशी करायची त्यासाठी वेगवेगळे अभ्यास उपक्रम आणि शिबिर आपण जॉईन करतो. पण तिथून पुढे आपण असं काम करूया की तिथला शेतकरी आपल्या इथे कसा येईल आणि त्याच्यासाठी आपण काम करणं महत्त्वाचं आहे. कारण जयंतीजी रावरे साहेब तसेच आमचे प्रमोदजी रावरे साहेब खूपच मार्गदर्शक अशी लोक आहेत की ती आपण ज्या गोष्टी आपण मागवून त्यासाठी पाठपुरावा करणारी जी लोक आहेत त्याच्यासाठी ते कायम आपल्या मागे ठामपणे उभे राहतील. त्याच्यामध्ये मला काही मात्र शंका नाही. प्रमोदजी रावरे साहेब यांच्या मार्फत आपण पणन महासंघामध्ये आपल्या काही शेतकऱ्यांना कशा उपाययोजना देता येतील त्यांच्याकडून कुठले आपण नवीन स्कीम्स आपले पणन महासंघाकडनं आम्ही राबवण्यात येतील याच्यासाठी खरंच प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता राहिला विषय आपल्या शेतकऱ्यांचा. शेतकरी आज खरंच एक थोडी म्हणजे खंत अशी आहे की आपला शेतकरी थोडा कमी आपल्या या उपक्रमाकडे आला. याची जनजागृती आपल्याही आपल्या म्हणजे आपलं जिल्हा परिषद सिंधुदुर्ग किंवा वैभडी पंचायत समितीमार्फत त्याची फ्लॅशिंग किंवा त्याची हायलाईट कमी प्रमाणामध्ये झाली. ही जर आपण आधी आठवडे 2 आठवडे प्रत्येक कृषी सहाय्यकाने जर ती राबवली असती, ग्रामसेवकांना त्याच्या मदतीला घेतलं असतं, सरपंचाने विश्वासात घेतलं असतं तर नेमकंच आपण अजूनही याच्यामध्ये मोठी उपस्थिती आपल्याला दिसली असते. आपले कदम साहेब म्हणजे भरपूरच प्रयत्नशील असतात. आपल्याला पालकमंत्र्यांची काय कशी मदत घेता येईल, कृषी मंत्र्यांची काय मदत घेता येईल, आपले ज्येष्ठ सहकारी त्यांची काय मदत घेता येईल. तर तुम्ही जसे शेतकऱ्यांची मुलं तसं माझे वडील शेतकरी आणि मला त्या शेतीची जाणीव आहे त्या शेतीसाठी काय करावं लागेल हेही मी माझे प्रयत्न. आता सर मी एक माझ्या वडिलांनी म्हणजे थोडी कन्सेप्ट वेगळी बदलली. आंबा आणि काजू हे आम्ही घेतो, चिवाकाठी घेतो, आम्ही केळी लागवड चालू केली. जर आमच्या घराच्या पाठीमागे गेला तर आता आम्ही 70 झाडं लावली आणि आमची केळी आमच्या वैरवान हॉटेलमध्ये आम्ही ती विकायला आणतो. अजून मोठ्या स्तरावरती आम्हाला जायचं आहे. 3-4 एकरमध्ये ती लावण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी नवीन आम्हाला काय म्हणजे ही जनजागृती आमच्या गावामध्ये करते की आपण फळबागांमध्ये आपण डेव्हलपमेंट करतो. आता तुम्ही हळद लागवड करता ही चांगलीच गोष्ट आहे. पण आज एक म्हणणं असं आहे की आपण जी चिन्ह किंवा रताळं आणि ह्या ज्या कोकणातल्या ज्या कंदमुळं आहेत त्यांची शेतीसाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील. कारण ही कंदमुळं भरपूर काही देऊन जातात आणि त्याची बाहेरच्या देशामध्ये असू दे, बाहेरच्या मार्केटमध्ये असू दे, त्याची मागणी भरपूर आहे. त्याला चांगला रेट मिळू शकतो. काही करायचं नाही, फक्त ती लागवड करायची, पहिले वर्षभर पाणी द्यायचं, ते आपोआप एक पाळवसुद्धा जपून आणि म्हणजे खूपच शॉर्ट टर्ममधली लॉंग उत्पादन देणारी ती कंदमुळे त्याच्यावरती अभ्यास तुम्ही आणि आपण सगळ्यांनीच करू. या सर्व ज्येष्ठ लोकांच्या मार्गदर्शनाकडे आपण करू. त्याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांमध्ये ही उपाययोजना राबवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आंबा आणि काजू हे होत राहील आणि त्या गोष्टींवरती तुम्ही इन्शुरन्स मागणार, इन्शुरन्स पैसे मिळणार. थोडंसं बदल करूया. आपण शेतीमध्ये राबून पैसे कमवण्याची सवय आपल्या शेतकऱ्यांना लावूया. कारण कालच आता रणशेतीसाठी येऊन गेले, त्यांनी मागणी केली. मागणीला आपल्या फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली काल मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आपण आंबा आणि काजू उत्पादकांना आपण शब्द दिला आणि त्याप्रमाणे ती राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाने राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाने आपण मदत करतच राहू. पण आपल्याला नवीन सुधारणा साहेब करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही ती करून आमच्या लोकप्रतिनिधीमार्फत शेतकऱ्यांची जनजागृती करा अशी ठाम विश्वास व्यक्त करतो. इथेच काम करू.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या गॅस टंचाईनं भीषण रूप धारण केलाय. याचा थेट फटका येथील पर्यटन व्यवसायाला बसू लागलाय. कुडाळमधील अनेक नामांकित हॉटेल्स गॅस अभावी बंद पडली आहेत. शासनाच्या अनास्थेमुळे व्यापारी आणि हॉटेल व्यावसायिक संतप्त झालेत. कोकणची शान आणि पर्यटनाचा मानबिंदू असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या चिंतेचं वातावरण आहे. गॅस टंचाईमुळे जिल्ह्यातील हॉटेल व्यवसाय कोलमडण्याच्या मार्गावर आहे. विशेषतः कुडाळ तालुक्यातील 8 ते 10 महत्त्वाची हॉटेल्स गॅस सिलेंडर उपलब्ध नसल्यानं बंद ठेवावी लागतात. ही परिस्थिती अशीच राहिली तर संपूर्ण जिल्ह्यातील पर्यटन ठप्प होण्याची भीती व्यक्त केली जाते. त्यांनी या विषयातली गांभीर्यता लक्षात घेऊन किमान, कारण प्रत्येक वेळी ते म्हणतात अफवांवर विश्वास ठेवू नका वगैरे वगैरे, पण परिस्थिती काय आहे ही सर्वज्ञात आहे. तर त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनी याच्यात विशेष लक्ष घालून जे आपले सरकार असेल, शासन असेल, याच्या माध्यमातून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा. आम्हाला जागतिक परिस्थितीची जाण आहे, त्यामुळे ही गॅस टंचाई निर्माण झालेली आहे हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आमची भूमिका, आम्ही असं म्हणणार नाही तुम्ही कायम करा आणि आमका आपली तो गॅस उपलब्ध करून द्या. आमची आज आपल्या माध्यमातून प्रशासनाकडे आणि शासनाकडे एक महत्वाची मागणी ही आहे की नक्की काय घडणार, नक्की काय परिस्थिती आहे. काल पहिल्यांदा अधिकृतरित्या केंद्र सरकारने मान्य केलं की देशामध्ये गॅसची टंचाई आहे. तोपर्यंत कोणीही मान्य करत नव्हते, परंतु खाली मात्र गॅसच्या रांगा लागलेल्या आपण सगळ्या प्रसार माध्यमातून गॅससाठी रांगा लागलेल्या बघत होतो. काल पहिल्यांदा मान्य केलं. अशा पद्धतीने बाबा भविष्यामध्ये काय होईल, ही टंचाई किती काळ राहू शकेल, आम्ही किती काळ हा पुरवठा करू शकू किंवा करू शकणार नाही, याच्या संदर्भात या सगळ्याला, म्हणजे मग ते गॅस डीलर असू देत, सर्वसामान्य ग्राहक असू देत आणि आम्ही व्यावसायिक असू देत, यांच्यामध्ये कुठेतरी समन्वय साधून काय परिस्थिती आपल्या समोर वाढलेली आहे हे कुठंतरी समन्वयाने सांगितलं गेलं पाहिजे. आणि हीच आमची आज महत्वाची मागणी आहे. त्याच्या पाठीमागचं एक कारण सांगतो की ज्यावेळी कोरोना आला, आणखीन टाळेबंदी जाहीर झाली, आम्हाला कोणालाही स्पष्टपणे सांगितलं गेलं नाही की ही टाळेबंदी किती दिवसाची असेल, 15 दिवसाची, 25 दिवसाची, 1 महिन्याची, आणि ती जवळजवळ वर्षभर चाललं. आणि त्यामुळे व्यापाऱ्यांचं अक्षरशः कंबरड मोडून गेलेलं होतं. कारण आज एक चांगलं चालणारं जर हॉटेल धरलं तर किमान 10 कुटुंब त्याच्यावरती अवलंबून असतात, त्यांची रोजीरोटी अवलंबून असतात थेट, आणि किमान 20 अशी कुटुंब असतात की जी त्यांना हस्ते परहस्ते मदत करत असतात. त्यामुळे ती त्यांच्यावरती अवलंबून असतात, ज्याला आपण सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणतो. हे जर कुठंतरी एवढी मोठी इंडस्ट्री, कारण पर्यटन हा व्यवसाय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक पर्यटक आल्यानंतर तो असं म्हटलं जातं की 80 विविध व्यवसायांना रोजगार देतो, आणि तेच जर सगळं ह्या केवळ गॅसमुळे ठप्प झालं तर सिंधुदुर्गाची संपूर्ण अर्थव्यवस्था अडचणीत येईल. आणि त्यामुळे शासनाकडे आमची विनंती आहे की शासनाने पुढाकार घेऊन त्या सगळ्या व्यावसायिकांची एक बैठक घ्यावी. या बैठकीमध्ये सत्य परिस्थिती मांडावी, किती काळ बाबा ही अडचण होईल, म्हणजे त्याप्रमाणे नियोजन करता येईल. आज 2-4 बाबी आणखीन पुढे येत आहेत की जर एखाद्या चहाच्या टपरीवरती त्याने आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी म्हणून घरगुती गॅसचा सिलेंडर लावला तर त्याला 50,000 रुपयापर्यंतच्या दंडाची धमकी दिली जात आहे. एका बाजूला आम्ही जो काही 2100-1800 रुपयाचा 1900 रुपयाचा सिलेंडर घ्यायला तयार आहोत, तो शासनाकडनं मिळत नाहीये, तो गॅस एजन्सीकडनं मिळत नाहीये. म्हणून जर कुठेतरी आपल्या कच्च्या बच्चांचं पोट भरण्यासाठी सिलेंडर लावला जात असेल घरगुती, आणि त्याच्यावरती 50,000ची कारवाई केलेली आहे, पण प्रत्येक वेळी आम्हीच चोर ही भूमिका
प्रशासन घेत आहे ते कशासाठी घेते आहे हाही आमच्या समोर सवाल आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आमची नम्रपणे विनंती आणखीन मागणी अशी आहे की प्रशासनाने किंवा लोकप्रतिनिधींनी, आज अधिवेशन चालू आहे, लोकप्रतिनिधी सगळे मुंबईत असतील, पण किमान प्रशासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी विश्वासात घेऊन काय परिस्थिती आहे, कधीपर्यंत सुरळीत होऊ शकतो, होऊ शकणार नाही, की जेणेकरून आम्ही पर्यायी व्यवस्थेचं काय नियोजन करता येईल याची एक तजवीज करू शकू आणि त्यातून येता जो एप्रिल मे महिन्याचा जो मोसम आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा आमच्या संपूर्ण वर्षातील 50% उलाढालीचा मोसम असतो, तो कसा बसा निभावून घेऊ शकतो. आपल्याला सगळ्यात मोठा गॅसचा पुरवठादार हा कुवेत हा देश आहे आणि तिथून जोपर्यंत LPG, आणि हा सगळा प्रश्न हा LPG लिक्विड पेट्रोलियम गॅस, स्वयंपाकाचा जो गॅस सिलेंडर मध्ये येतो त्याच्याशी निगडीत आहे. PNG बाबत आता तरी तशी व्यवस्था नाहीये, पाईप नॅचरल गॅस बाबत आता तरी. जर असंच राहिलं तर म्हणून आम्ही सांगतोय काय आहे ते सांगा, म्हणजे मग काय पर्यायी व्यवस्था. आज कुडाळमध्ये PNG ची व्यवस्था झाली आहे, मग ती बाबा एक्सपांड कधी करता येईल, कुठपर्यंत आहे. किंवा आता मला कालच समजलं की इथं त्या पेटल्सचं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू होत आहे, मग त्याचा वापर करता येईल काय, की काय पॅलेट्स, या सगळ्यांचा विचार आम्हाला करावा लागेल. मग आलं लक्षात की नाही, आम्ही हे समजू शकतो आहोत की ही जागतिक आपत्ती आहे, हे काही कुठल्या धोरण लकव्यामुळे घडलेली गोष्ट नाहीये, पण काय आहे हे समजलं पाहिजे. बाबा युद्ध थांबल्यानंतर सुद्धा, कारण हा सुद्धा समजा उद्या युद्ध थांबलं तरी परवापासून हा पुरवठा सुरळीत होईल असंही नाहीये. मग याला किती काळ लागेल, 8 दिवस लागतील. युद्ध थांबल्यानंतर 8 दिवसांनी बाबा हे होईल, म्हणजे त्याप्रमाणे आम्हाला नियोजन करणं शक्य होईल. त्यामुळे जर असं काही म्हणजे जी टाळेबंदी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि त्यातून काय करायचं तर ते त्यावेळी आम्ही निश्चितपणे ठरवू, सगळ्यांच्या विचार विनिमय करू. जी आज चालू आहे ही हॉटेल, ही ज्याला फुल फ्लेज पूर्ण जोमाने चालू नाहीत, त्यांनी आपले बाकीचे मेनू बंद केलेले आहेत आणि केवळ बेसिक मेनू, मी माझ्या हॉटेलला सुद्धा बाहेर बोर्ड लावलेला आहे की जोपर्यंत गॅस टंचाई दूर होत नाही तोपर्यंत फक्त थाळी पद्धतीचं जेवण मिळेल. बहुतेक सगळ्यांनी आला कार्ट बंद केलेलं आहे. ज्यांच्याकडे मेड टू ऑर्डर आहे ते सुद्धा काही 1 किंवा 2 ग्रेव्ही बनवून एवढेच आयटम मिळतील, बाकीचं मिळणार नाही, अशा पद्धतीने व्यवस्था करतायत. माहिती, व्यवस्था म्हणता येणार नाही, दिवस ढकलतायत. आणि म्हणून आमची मागणी आहे की, विनंती आहे की आम्हाला काही ते सांगा, काय पुढे वाढून ठेवलेलं आहे याचं खरं चित्र आमच्या समोर येऊ देत, म्हणजे मग त्याप्रमाणे नियोजन करता येईल. एक कोरोनामध्ये खाल्लेला फटका खायची परत ची ताकद आमच्यामध्ये राहिलेली नाही. एक गुगल फॉर्म समाज माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातून आम्ही माहिती गोळा करत आहोत की प्रत्येकाला किती सिलेंडर या महिन्यामध्ये लागतील, त्याच्याकडे काही पर्यायी व्यवस्था आहे का नाही आहे आणि आत्ताची परिस्थिती काय, अशा पद्धतीनं त्याची माहिती आमच्याकडे येते आहे. येत्या 1-2-3 दिवसात मला वाटतं सगळ्यांचे गुगल फॉर्म येतील. परंतु एक गोष्ट माझ्या लक्षात आलेली आहे की काल ज्यावेळी मी कुडाळमध्ये बाहेर पडलो दुपारच्या जेवणासाठी, त्यावेळी किमान 7 हॉटेलांच्या समोर बंदचे बोर्ड मला दिसले. परिस्थिती किती, कुडाळ शहरातली जर 7 मोठी हॉटेल बंद असतील तर मग बाकीच्या ठिकाणी काय परिस्थिती निर्माण झाली असेल. आमचे दोडामार्गचे संतोष आलेले आहेत, त्यांच्याकडे आज म्हणजे आत्ता बंद पडलेलं नाहीये, परंतु ते कधीही बंद पडण्याची परिस्थिती आहे, कारण त्यांच्याकडे एकही सिलेंडर मिळत नाहीये दोडामार्ग बेडशीमध्ये, किंवा त्यांना काहीही सांगितलं जात नाहीये. कुडाळमध्ये सिलेंडर असून वितरित केले जात नाहीये. 15 तर 15, आणि त्याची जबाबदारी जर कुडाळ तालुका व्यापारी संघटना घेते की कोणाला वितरित करायचे, हॉटेल मालक संघटना घेते कोणाला वितरित करायचे, तर मग ते गोडाऊन मध्ये ठेवण्याच्या पाठीमागचं काही कारण, हाही मोठा प्रश्न आम्हाला आहे. म्हणजे पुन्हा मी तेच सांगतोय की कोरोना सारखा अख्खा जिल्हा ठप्प झाल्यानंतरच मग प्रशासनाला जाग येणार आहे का,
आमची कळकळीची मागणी आहे की काय आहे ते सांगा, आपण एकत्रित बसून त्याच्यावरती मार्ग काढूया. आणि याच्यासाठी म्हणून आम्ही सातत्याने आता सुद्धा गॅस डीलर्स हे जिल्हाधिकाऱ्यांकडे बसलेले आहेत की बाबा तुम्ही काय हे करताय सांगा. आता तिथं मिटिंग झालं, कदाचित काही वेळानं तिकडनं बोली आहे. नगर परिषदेची सत्ता सूत्र हाती घेतल्यानंतर 2 महिन्यातच तब्बल 65 विकास कामांवर आम्ही भर दिलाय. त्यापैकी जिमखाना मैदान आणि भुयारी गटारी योजना या दोन्ही कामांना अधिक प्राधान्य दिलं असून प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्यापर्यंत हे काम केलंय. त्यामुळे कोण काय विरोधात बोलतात यात आम्हाला रस नसून विकास कामं करण्यावर आमचा अधिक भर असल्याचं मत प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी व्यक्त केलंय. की आम्ही ज्यावेळी पहिली सर्वसाधारण सभा घेतली त्या सभेमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती असेल अजेंडावर टोटल 48 विषय होते. आम्ही फक्त या ठिकाणी बसलोय सावंतवाडीचा सर्वांगीण विकास होणे या एकमेव उद्देशासाठीच बसलोय. आणि सर्वांगीण विकास होत असताना मी आपल्यासमोर एक अत्यंत महत्त्वाची आणि सावंतवाडीची अस्मिता असणारी भुयारी गटार योजना आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला काउन्सिलमध्ये पहिल्याच मीटिंगमध्ये आपण मान्यता घेतली आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की त्याबाबत अंडरग्राऊंड सेवरेज स्कीम म्हणून आपण यासाठी असं असतं की नगर परिषद स्वतः खर्च करून त्या ठिकाणी नगर परिषदेमार्फत तज्ज्ञ नेमला जातो. परंतु आम्ही या ठिकाणी एक वेगळा प्रयत्न केला. नगर परिषद तज्ज्ञ नेमणार, त्यासाठी नगर परिषद फंड अवेलेबल करणार, त्यासाठी आम्ही न थांबता आम्ही वेळोवेळी चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन, वेळोवेळी पालकमंत्री साहेबांचं मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून पर्सनली आम्ही तज्ज्ञ नेमले. आणि मी स्वतः सावंतवाडीत आमच्याबरोबरची सगळी एंटायर बॉडी जी निवडून आली आहे, ते सगळे सदस्य सन्माननीय त्या लोकांनी अख्ख्या सावंतवाडीमध्ये पूर्ण सर्वे केला, ज्याला आपण कंटूर म्हणतो, ज्याला भौगोलिक परिस्थिती बघून कंटूर करून एक कोल्हापूरचे एक्सपर्ट घेऊन त्यांच्याकडनं आम्ही प्रॉपर या भुयारी गटार योजनेसंदर्भात संपूर्ण सिस्टीम सावंतवाडीची काय आहे त्याचा स्टडी केला. इव्हन दो मी पर्सनली काही गोष्टी याच्यात जाऊन स्टडी केलेल्या आहेत, त्यांना घेऊन एक्सपर्टला घेऊन, आणि त्याप्रमाणे आपल्याला त्यांनी तज्ज्ञ म्हणून जो रिपोर्ट दिला त्यामध्ये सावंतवाडी शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी 60 किलोमीटर ग्रॅव्हिटी सेवर नेटवर्क आपल्याला घ्यावं लागेल. आणि हे त्याने इस्टिमेटेड कॉस्ट दिले आहे. त्याची अंदाजित कॉस्ट होते 90 कोटी रुपये. कोटी रुपये ही कॉस्ट होत असताना सगळ्यात महत्त्वाचा विषय असा येतो की तुमच्याकडे ती सिस्टीम राबवत असताना मास्टर प्लॅन काय आहे, मास्टर प्लॅनसाठी पूर्वी निधी उपलब्ध होता का. तर आपल्याला मी मागच्याच वेळी सांगितलं 2011मध्ये भुयारी गटार योजना ही फाईल टोटली बंद होती. आम्ही बसल्यानंतर स्वतःहून ही फाईल वेगळ्या पद्धतीत ओपन केली. ती ओपन केल्यानंतर नुसतं काउन्सिलमध्ये ठराव घेऊन थांबलो नाही, तर त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी सुरू केली. येणाऱ्या काही काळात आम्ही भाजपचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, पालकमंत्री साहेब यांच्याकडे निधी उपलब्ध करण्यासाठी प्रॉपर प्रोव्हिजन केलेली आहे. येणाऱ्या काही दिवसात निधी उपलब्ध होईल आणि पुढची अंमलबजावणी ही गॅरंटीड केली जाईल, एवढं मी सावंतवाडीच्या संपूर्ण तमाम जनतेस आश्वासित करतो. दुसरा एक आम्ही असा प्रोजेक्ट घेतलेला की सावंतवाडीमध्ये मागच्या काउन्सिलमध्ये आपण एक ठराव घेतला की जिमखाना मैदान हे रणजी दर्जाचं कसं होईल या बाबतीत आपण काउन्सिलमध्ये ठराव घेतलेला आहे. आता हा काउन्सिलचा ठराव घेऊन आम्ही केवळ न थांबता या ठिकाणी जिमखाना मैदान रणजी होण्याबरोबर त्याला साईडने गॅलरी कशी घेता येईल, त्याला ड्रेसिंग रूम कसं बनवता येईल, प्लेयर्सना राहण्याची सोय कशी करता येईल, त्यानंतर टर्फ विकेट जी आहे ती कशी करता येईल, त्यानंतर क्लब हाऊस त्या ठिकाणी कसं करता येईल, आणि पार्किंगची व्यवस्था कशा पद्धतीची असेल आणि गॅलरी कशा पद्धतीची असेल याच्या बाबतीत आम्ही पुन्हा एकदा
वैयक्तिकरित्या तज्ज्ञ घेऊन याच्यासाठी जो लागणारा निधी आहे तो स्वतः पदरी खर्च करून नगर परिषदेकडून त्याची वेगळ्या पद्धतीची तजवीज न करता पर्सनल घेऊन हा पर्सनल इव्हेंट सावंतवाडीसाठी द्यायचा आहे म्हणून जिमखान्यासाठी आपण हा एंटायर प्रोजेक्ट बनवलेला आहे. याच्यासाठी अंदाजित खर्च 15 कोटी रुपये आहे. त्याच्यासाठी देखील आम्ही या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री साहेब यांच्याकडे प्रॉपर नियोजन केलेले आहे. येणाऱ्या काही दिवसात निधी उपलब्ध होईल आणि त्याची पुढची कारवाई सावंतवाडीच्या जनतेला झालेली असेल अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. ही सावंतवाडीची दुसरी अस्मिता आहे. या ठिकाणी रणजी सामने जर झाले तर आपण विचार करा की सावंतवाडीची जी नवीन मुलं आहेत किंवा जी अपकमिंग जे क्रिकेटर्स आहेत त्यांना जर आपण इथे अशा पद्धतीचं जर ग्राउंड उपलब्ध करून दिलं तर त्या उपलब्धीनुसार एखादा इंटरनॅशनल सुद्धा प्लेअर होऊ शकतो. आपल्याला माहिती आहे आता स्कोप ऑफ क्रिकेट IPL म्हणा किंवा 2020 म्हणा स्कोप वाढलेला आहे. त्यामुळे आम्ही तो स्कोप देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार. हे दोन महत्त्वाचे जे प्रोजेक्ट होते जे आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे होते त्याचं वर्कआउट आम्ही किती दिवसात केलं तर अवघ्या 2 महिन्यात. आम्हाला सावंतवाडीच्या जनतेला काय सांगायचं आहे की विरोधक काय बोलतात कोण काय बोलतं याच्याकडे आम्ही लक्ष न देता आम्ही एक एज्युकेटेड पर्सन्स आहोत. माझी बॉडी सगळे एज्युकेटेड लोक आहेत. आम्हाला विरोधक काय बोलतात कोणाला कशात इंटरेस्ट आहे आम्हाला एकाच गोष्टीत इंटरेस्ट आहे ओन्ली सावंतवाडीचा विकास. याच्या पलीकडे आम्हाला कशातही कसल्याही गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे. मला निवडणुका हरायला आवडत नाही पण राणेंच्या समोर राणे जिंकत असतील तर नो प्रॉब्लेम असं म्हणत मंत्री नितेश राणेंनी कणकवली नगरपंचायत निवडणुकीची आठवण करून दिली. वेळोवेळी जेव्हा पद वाजवण्याची वेळ येते निवडणुकीच्या काळात असतं सातत्याने काही ना काहीतरी गैरसमज व्हावं हे एक कल्पित आहे आणि ते पाहिल्यानंतर असं वाटतं आता तर पुढे 4 वर्ष तर निवडणुकाच नाही. आता काय चर्चा करणं किंवा काही गोष्टी करण्यासाठी तसं आम्हाला मोकळी काही 4 वर्ष आहेत. म्हणून मी एक तुम्हाला विश्वास देतो एका बाजूला सिंधुदुर्गचा विकास सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात दिनेश साहेबांच्या नेतृत्वात आमच्या केसरकर साहेबांच्या नेतृत्वात निश्चित पद्धतीने होणार. पण काही लोकांबरोबर 4 वर्षामध्ये हिशोब पण चुकते होणार हे आवर्जून ह्या निमित्ताने मी सांगेन. आवर्जून सांग कणकवलीच्या नगरपालिकेच्या निमित्ताने मला तसं निवडणूक हरायला बिलकुल आवडत नाही. मी हरत पण नाही. पण कणकवलीचा निकाल लागल्यानंतर काही वेळ दुःख झालं पण त्यानंतर एक बरं वाटलं की माझा पराभव झाला असला तरी तो निलेश राणेंच्या बरोबरच्या समोर झाला. मला काही प्रॉब्लेम नाही. शेवटी राणेच्या समोर राणे जिंकत असतील तर काय प्रॉब्लेम आहे त्याला. आणि आमच्या विरोधात एवढे कमकुवत आहेत की आता आम्हाला अगर पराभूत करायचं असेल तर त्यांना राणेच लागतात हे त्याच्यावरून सिद्ध झालेलं आहे. हे सिद्ध ते स्वतःच्या ताकदीने जिंकूच शकत नाही आणि मग त्याचंही आम्हाला लोकांना काही वाईट वाटलं नाही. म्हणून आम्ही सगळ्या जणांनी ठरवलं की नाही आता ह्या लोकांना संधी द्यायची नाही फार वळवळ करणार. म्हणून आम्हाला काही विरोधकांचा विषय नाही पण आमच्यातले काही 4-5 आता आमचे दत्ता सामंत साहेब नेहमी महाभारत रामायण करतात तसं आमच्या इथे असे 4-5 विशिष्ट पद्धतीचे शकुनी मामा प्रत्येक तालुक्यामध्ये आहे. तयार आहे पळी आहे एकदम टीम आहे पुरी शकुनी मामांची. एक गेला तर दुसरा आला तर तिसरा सगळे एकच्या मागे 3-4 आहे आणि ते त्यांचं सतत तेच काम आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी सांगेन की यापुढे आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा कुठल्याही बाबतीमध्ये कधी कमी पडणार नाही हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने मी देणार आहे. सिंधुदुर्गचा विकास करण्यासाठी राणेंशिवाय पर्याय नाही हे आता जनतेला समजल्यानं आम्हाला पुन्हा संधी दिली. त्यामुळे आता कोकण कुठेच कमी पडणार नाही असा विश्वास मंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलाय. कुठल्याच बाबतीमध्ये आता आमचं कोकण मागे राहणार नाही. कुठल्याच बाबतीमध्ये आम्ही कमी पडणार नाही. अजून 4 वर्ष आहेत 2029 विधानसभा आणि लोकसभेला. प्रत्येक बाबतीमध्ये कोकण असेल सिंधुदुर्ग असेल याला अग्रेसर कसं ठेवायचं यासाठी आम्ही सगळेजण मैदानात. फक्त निलेशजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने
खरं म्हटलं तर आम्ही खूप या जानेवारी पासून ते आतापर्यंत सतत निवडणुकीच्या मध्ये आम्ही सगळे मग राणे साहेबांच्या साठी जी रॅली मोठी सिंधुदुर्गात निघाली त्या निमित्ताने एकत्र आहोत. पण सातत्याने जे काय अनुभव प्रत्येक निवडणुकीमध्ये मिळत गेले ते सगळे अनुभव नजरेसमोर ठेवून मी आपल्याला सांगेन की आम्ही ताकदीने तुमच्या सगळ्यांसाठी एकत्र उभे आहोत. कोणीही आम्हाला हलवू शकत नाही आणि विरोधक तर आमच्या समोर टिकवू शकत नाही अशी परिस्थिती आज सिंधुदुर्गाची आहे. बघा, आपण सिंधुदुर्गच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा 25 सदस्य बिनविरोध करून आपण लोकांनी दाखवलेला आहे. म्हणजे विरोधकांचा पाला पटोला होता आपल्या समोर, उभे राहत नाही. पण या निमित्ताने मी आपल्याला सांगेन की जिल्ह्यामध्ये अगर काही जिल्ह्यासाठी कोकणासाठी अगर काही चांगलं होत असेल तर खुल्या डोळ्यांनी आणि प्रामाणिक मनाने ते स्वीकारायला आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे. चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म जसा आपण म्हणतो तसा अगर कोकणासाठी सिंधुदुर्गासाठी जसं सामंत साहेबांनी म्हटले 10 वर्षापासून जे काय अपेक्षित होतं ती गती आपण पकडत जाऊ. चव्हाण साहेब मंत्री झाल्यानंतर थोडा फरक पडला, पण जे काय अपेक्षित विकास आपल्याला पाहिजे होता तिथपर्यंत आपण पोहोचत नव्हतो. सिंधुदुर्गाच्या जनतेने 10 वर्ष अनुभव घेतला, सगळ्यांना अनुभवून पाहिलं, मग त्यांना कळलं की सिंधुदुर्गाचा विकास करायचा असेल तर सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना परत एकदा संधी दिली. म्हणून आम्हालाही माहिती आहे आमच्याकडून काय त्या चुका झाल्या ते परत काय होणार नाही. म्हणून आम्ही सगळ्यांना एकत्र पद्धतीने आज काम करायला तयार आहोत. विधिमंडळात बोलतो ते नारायण राणेंमुळे. सिंधुदुर्गचं फार मोठे उपकार त्याची परतफेड करायची आहे. ना पैशांसाठी ना मंत्रिपदासाठी हा अट्टहास, असं म्हणत आमदार निलेश राणेंनी उपस्थितांची मनं जिंकलेत. कुडाळ मालवण मतदारसंघाला 5 वर्षात टॉप 5 मध्ये नक्की आणणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आणि अनेक वेळेला संघर्ष आमच्या आयुष्यातला कधीच संपला नाही. पण मी राणे आपण बजेटची भाषणं बघता अनेक वेळेला मला लोक विचारतात, निलेश हे सगळं तू बोलतोस कोणामुळे? मी बोललो एकमेव राणे साहेब. राणे साहेबांचं जेवढं जिल्ह्यावर प्रेम आहे आणि त्यांनी जेवढी या जिल्ह्यावर निष्ठा ठेवली आणि या लोकांनी जेवढी आमच्या साहेबांवर प्रेम आणि निष्ठा ठेवलं असं नातं मला इतर कुठल्याच जिल्ह्यामध्ये कुठल्याच नेत्याचं आणि त्या लोकांचं दिसलं नाही. म्हणून या जिल्ह्यावरती अफाट प्रेम आमच्या माझं आणि नितेश की करायचं ना, झुंज द्यायची, अंगावर घ्यायचे विषय तर आपल्या जिल्ह्यासाठी द्यायचे. कारण का या जिल्ह्याने आम्हाला एक ओळख दिली. आज महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये आम्हाला वेगळी ओळख सांगावी लागत नाही. मंत्रालयामध्ये आतमध्ये गेल्यावर साहेब मी सिंधुदुर्गातला, साहेब मी वैभववाडीचा, साहेब मी देवगडातला, साहेब मी कुडाळातला सांगणारी सभागृहामध्ये लोक किती कौतुक. हे सगळं निर्माण करणारे आमचे राणे साहेब, त्यांच्या नावाला कुठे डाग लागू नये म्हणून हे सगळे प्रयत्न की त्यांनी कधी टीव्ही बघावा, त्यांनी कधी कुठली बातमी वाचावी, कधी माझ्या भावानी कुठली बातमी वाचावी, माझ्या आईनी बातमी वाचावी की हे निलेशच करू शकतो. आणि म्हणून आम्हाला त्याचा अभिमान आहे. ती शर्यत आहे. पैसा अजिबात नाही, मंत्रीपद अजिबात नाही. काय करायचंय? माझ्या घरात आहे, माझ्या घरात मंत्रीपद आहे, माझ्या घरात खासदारकी आहे. त्याच्या पलीकडे मी काय कोणाकडे मागणार आहे? पण माझ्या जिल्ह्यासाठी, माझ्या मतदारसंघासाठी तुम्हाला द्यावंच लागेल ही भूमिका घेऊन मी आज राजकारणात वावरतो. त्याच्यामध्ये कोण माझ्याशी चांगलं वागेल, कोण माझ्याशी वाईट वागेल, माझ्या पक्षातले किती माझ्याशी चांगले वागतील, इतर किती माझ्याशी चांगले वागतील, त्याच्याशी मी नाही घेणं देणं ठेवत. माझ्या मतदारसंघामध्ये जे मी ठरवलंय, जे माझा बॅकलॉग भरून काढायचा आहे तो मी भरून काढणार म्हणजे काढणार. आणि या 5 वर्षामध्ये जसं मी निवडणुकीला सांगितलंय या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ह्या मतदारसंघाला टॉप 5 मध्ये नेणार म्हणजे नेणार, हा माझा संकल्प आहे. हा माझा. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. राणेंच्या समोर राणे जिंकत असतील तर नो प्रॉब्लेम. मंत्री नितेश राणेंनी करून दिली कणकवली नगरपंचायत निवडणुकीची आठवण. भीषण गॅस टंचाई, कुडाळमधील नामांकित हॉटेल्स बंद.
आणि फणसाच्या झाडाला केळी. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.